यानंतर बारामतीतली एक ब्रेकिंग बातमी आहे। बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांच्या प्रचाराच्या बॅनरवर लावण्यात आलेला शरद पवारांचा फोटो हटवण्यात आलेला आहे। बारामती पोटनिवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या पोस्टरवर शरद पवारांचा फोटो लावण्यात आला होता। 2.5 वर्षांनंतर पहिल्यांदाच राष्ट्रवादीच्या बॅनरवर शरद पवारांचा फोटो झळकला होता, मात्र काही तासातच हा फोटो हटवण्यात आलेला आहे। बारामतीतनं एक मोठी बातमी आपण बघतोय। बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या प्रचाराच्या बॅनरवर लावण्यात आलेला शरद पवार यांचा फोटो आता हटवण्यात आलेला आहे। ही दोन दृश्य आपण बघतोय। पहिल्यांदा जो फोटो लावण्यात आलेला होता त्यावर शरद पवारांचा फोटो होता पहिल्या बॅनरवर, तर दुसरा जो बॅनर आपण बघतोय त्यामधनं शरद पवारांचा फोटो हटवण्यात आलेला आहे।